बेजार कोर नको गो बदल मग मस्त बेजार झालं गो तुक मारी आज इथं मग कोणी असेल उतर सांगणी गोतस हांव टेन्शनार कसंगी उलयली गो कसं उलयली म्हण म्हाका कळ्ळी गो सॉरी गो हार मेळ्ळुवे वय गो मुक्ता देव गोड असेल हानी सांगील म्हणून हांव येयली ಈಗೆಲ್ಲ ಸಾರಿ ನಿಮ್ಗುಚ ನೈಜೆಲ್ಲ ಕೋಣ ಎತ್ತ मुक्ता बैस ಏನಪ್ಪ ಮಕ ರೋಜಲ್ಲಿ ಇತ್ತೆ हा मग बैसले चंदू काय सांगायची ಬೇಯಿಸ್ಕೊ ಮುಕ್ತ ಅಯ್ಯೋ ತವ್ವಳು ದುಕುರು ಹಂಗ ಗೋರ್ ಅಣ್ಣಿರಿ ವಾಸ್ ಮಾಡಿ ಬಂದ್ ಕರ್ಕೋ ದಾಳಿ ಜಾವ್ ಕರ್ಪು ನಚಾತ ಎಕ್ಕ ತವಳು ದುಕುನ್ ಎತ್ತಸ ವಾಸ್ ಗೋ ಕುಕ್ಕರ್ ಬಂದ್ ಕರಿ ಗುತ್ತ ಜಾವ್ ಓಣಿ ಜಾವ್ನು ಬೆತ್ತ ನಚಾತ तरी दाळी करपल्या करपविते तुमगेल दाळी हंग सिच्ची नका आणि हे दोळ्यान हांव कसं सकड पळोचे की असा गो तुगेले जिब्बे हाड नाजला वास ಮಾಡಿ ಉಸಾಳ ಬಂದ್ करते ಕರ್ಪುನ್ ಬೆತ್ತು ನಚಾತ ಕುಕ್ಕರ್ जायत बेतल्यार बेत्त तू कಡೆ देवा कसं करते देवा अयो कसं करते हे देवा अयो देवा वा उज्जती ते अयो देवा देवा कसा कोर घेता दिसा एक कारभार कोर ते कसं जन पळे इथे मेतून गेले तांबडी जाता देवा उज्जती ते एक मारणी दिसा एक कारभार कोण घेतो म्हणला बंद करी गो बंद करी म्हणून तुका कसं नाही देवा कसं करते ಮತ್ತೆ ಕಿಡಿಗೆ ಅಷ್ಟೇ ಜತ್ತ ಮತ್ತೆ ಕಿಡಿಗೆ ಉಜ್ಜೆತ್ತ ಅಯ್ಯೋ उज्जता अयो ह्या नमुने तांबडी जला नुगो कसा करून घेतली तू शे अयो तवळ म्हणला त्या नमुने कुकर विसिले तन बंद कर गो म्हणून तू काय माते कीड कोंबल्यावर करच्या बॉस केली ना बॉस केले कर कोर ना कची ते कुकर कसं जल पडे ते पासांगे काढकन नाही जलारी हागे टेन्शन घेऊन काही वच्चे आंगडी व्यार करच की तू गेल कर्मा दिन पळच म्हणून गोत नमका अयो देवा पडाल दॉळ पडलगी अयो सकाळी लेकला हावे हे मुक्ताल ताण पळयला री कसं ने पुणी एक जत्ता म्हणू तशी जल्ले देवा कसा एक नमनेची बायल मनीस गी यो देवा कर कोणा जाव काशी लंगबाड्या दिवचे ये देवा देवा कर लागून गेल मग ये एक वच्ची भितरी जीव चंजला पुरो देवा कर कसा करकराची एक वाई गेल ताण पळयले आज कुकर डम जेले गे डोर नॉल पुढे लावी लय इथे अंगडी रच गलत गो नाकी ते नाका माका टेन्शन जाता या पळयतना असेल पुरा मस्ती जल्ला तुमगतच नु काय ओढणी रज गलत नाक तुम्ही कसं कोण घेत की नका तुम्ही बंद करून येऊची नका वचा तुम्ही वचा काय कोर नका आजी कळवे जाय तिथे पळा हाव ड्रेस चेंज करून अंगडी वत्ता कळवे जाय तिथे तर निद्दे जाय रेस्ट करी जाय कळवे कसं नाही जायचेले सांग हाव रंगाल होटला तू कुंजा वाढता जाय ताव फोन करते ते जाय ते जायत अयो अंगार पुरा दाळी पडल्या मू ड्रेस चेंज करून थोडे रेस्ट करता यो देवा पुन्हा जाव काशी आहे कर्म कसं लायक कादंबरी साई सुतेन लायक बरेला कादंबरी
वाजूच्या पुरसती जायना म्हाका कसने असो एक वार भितर एक कादंबरी मुग्धून सोडका. सकू ये सकू हा आयली मेयते वय गो पुरो झालाय वत्तारा मला तडसूच जायना उद्दा जेव्हा हाडका वयते वय उदाड हाडका टाक. गेल कादंबरी म्हणून दांडी कातरले रे कळना कादंबरी वाजली गे येते उद्दा कर. जीवा येलो अम्मा देवा कसं होत गो कंची कादंबरी ये साई सुतेल कादंबरी ते भारी लायक असी ते. मळ्यामध्ये जेवणा कसं केला की आज कसं नाही कर नी सार केला इथे गोतच न्हू तुमका सकाळी दाळी विषय जल्ललो वय गो वय असं उणेस वा वयचे के उज्जेत ते तशी जेवण काली सार केला पिठे सार आणि नणचेच न्हू इथे घेऊन जेवया. जायत गो म्हाका जाता सकू ये सकू इत्ते आजी तुमगेले काय ना गो देवा आज रामचंद्राक सकाळी फोन आशिल्लो तो बेंगळुराक ट्रेनिंग वतस म्हणून घरा लेक्चर पळोवन घेया म्हणालो. ताका हांव म्हणलें मुक्ती एकली न्हवे ओपा सिज्जोन गिज्जोन बशी नाका सकू रंदाप करता न्हवे तिवे हांगा जेवणा येतली म्हणलें. कसं म्हण तुम्ही जेवणा कर कसं म्हणलं तुम्ही धर्मचित्र वये पुराण शिजून घालूक हावे आमकां दोग दिना कष्ट हावे करचे पाट नीट जात मी गेली तुम कित्ते नाही गो तशी नाही गो बैस तू सांगता कसं पैस गो पुराण सांगून येवचे आता सांगून जल्ला न्हवे तुगे दाळी उसळत म्हणून म्हाका गोत आशिल्ले ताज्या फुडें हांव तिका सांगून जल्ला गो म्हणले म्हणके पुडली पाड्याची शिलींची तांकां जेवण कधी छापय लागी तुम्ही जेवणाक मागीर कित्ते माथ्यार बस करायला जाय जाल्यार कोण खातली आत पैसा मस्त न्हय नाही जाल्यार रेंगाल म्हटलं दुखून हाडनी खावो म्हाका हात दुखी न्हय मिगेल करून खरो चक्कर तो एको रामचंद्र सकाळी पुढे तुमका फोन करू का ताणे एकटा गेल बायलाक म्हातारी बस करायला गावा पण ते बायल ना पळ्या हाकीकला मात्र बायल तो गो बसल्यार मुई वर्तकी वयर बसल्या कायल वर्तकी म्हणून करता ಒಳ್ಳೆ वय्यार रामचंद्र कितलू मोगू तगेल बैले वेरी तुम्ही एक आसची 5 पैसे मोगू ना तुमका येबा देवा हत्ता दुखी की ताजी मध्ये रंदप करून घालतो म्हणून सांगला जाऊ कशी गे तुमका हांगा मी गेला हातू जोडलो सुजून गेला तल्यार तुमका बुद्धी ना आशिला पुरा जेवणा सांगचे कसं तुमगेल मत्त्यान तू बोंड नावे पुरो पतलायलेले आयकतालास म्हणून जंगता वच्चिनी कळवे पुढते मुक्तान रुची रुची पत्राडो अवऱ्या गशी तैकिला आंबाडो पुरा करून दिताना लायक ताळे दुखून सकल देव न्हवे निप्पून निप्पून खाल्लेला हांवें पळयलं न्हवे हांव जेव काय नी हांव पळयलं तू खाल्लेले लायक सराक सकल देवला आणि तुका ते बंगरा ब्राह्मण सांगा वापस आमा आता त्या उपासून करत नका या एक बंगरा विषय तोरनु कितली चर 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 गष्टी तागी आणि कर यो देवा आता दुखी सकू ये सकू कोप्पू नाका गो तुका पूरा हांव हेल्प करून दिता चोय कांतून दिता तरकार सिंदून दिता पूरा करून दिता कांय येच्च्यान काडप गो हांव ते सांगून गेल्ला गो रामचंद्राक वय्यबा तुम्ही कोण दिला हांव पळयला नव्हे तुम्ही केल्ले हांव खाल्ले सकू मेगेली एक मरी अडवांचे गो सकू बचा बचा हुमे गाणेता नाव नाही याची बचा यव जेवणा सांगला काय करत पड हिक्का एक दीस भितर हेणी दाव का आणि नाका हंग जेवण म्हणले का करता यव करते येपा देवा हाता दुखी की
हुनी हुनी पोडे नी आंबट खेळा पळया ये या अय्यो निज लॉज मी काय ಐತೆ ಹುನಿಚಿ ಮುಕ್ತು ಜವಣ ಏನಿ ನಂಗೋ ದನ್ಪಾರ ನಾನು ಬೇ ಇತ್ತಿಗೆ ರಾಮಚಂದ್ರನ್ ಮೇಗೆಲ್ಲ ಮುಳ್ಳಲೆ ಹಲೋ ಮುಕ್ತ ಜವಣ ಎತ್ತಿಯ ನಿಗೋ वैवे जायत आता ताल्ले पिवचेय वै वै सुकुमारीन हुनु अंबडनी पोडी केले वै यो यो जायत इणी नाजलरी ताळ्या सकल देवना दिसत हंका करकराचे हाडी गो पिवच्या चा हाडी इथे आज चहा कर नी इथं हवे हॉर्लिक्स केला इथे डब्या भितर हॉर्लिक्सच्या पिटी पळयली त्याची काहीतरी आज हुन एक हॉर्लिक्स करूया म्हणून दिसले तर हॉर्लिक्स केला इथे असं होट ना मुक्त बारी हॉर्लिक्स म्हळे आम्ही सानसतना हांव चा पिवचो तिनके दाने हॉर्लिक्स हॉर्लिक्स म्हळे जीव तिका अयो खंयचे करकरा हॉर्लिक्स केली हावे नुतची चाच कोण धडक आशिल्ले करकर जे पुणी गेलं रे केक लायक म्हणून सांगताची कसं केलं रे करती कत येव येव हॉर्लिक्स दिता का बारीक हॉर्लिक्स करता एक मीठ घालायचं थोडंसं हॉर्लिक्स नाही का करता सम पिवताकडे आमगे तेता निभिवचे येऊचे नजे हॉर्लिक्स मुळारी धमका हिने करती करते बारीक बारीक येऊ तकडे इथे आता येता पोडी कायलेर गल्ल्या कांड येऊन येता येतात आणि तू पिंकी सक्कार चढ गल्ला तिने मिट्टा खार कोंद बरला कसले दरिद्र बुद्धी येईल की शिकायती का मुक्ता बरी ये ಸುಕುಮಾರಿ ಮಾಡಿದ್ದನ್ನು ಮಹಾರಾಯ ಚಂದು ಯೋಗ ಮುಕ್ತ यो तुमगे चल की ना आणि जाऊ का सुकुमारी योग हा आईलीते हातेता हा मुक्ता येईल गो वही गो सुकुमारी रेडी कोण भरला गो हॉर्लिक्स केला गो हो हॉर्लिक्स वे वही वही पिगो दट दट केला गो मेरे फेवरेट हॉर्लिक्स वही वही ओ भारी लाइक जल्ला गो सुकुमारी वही वे नाजलावे भार लागला वही गो भार लाय जल्ला लाय जल्ला नमगो हॉर्लिक्स वही भारी लाय जल्ला लांजला गो लाय जल्ला इथे आती येते ती वसर येत हावे दूध होऊन करू दवरला सिमार दवरला पळून येता जायत गो भार लाय जल्ला हॉर्लिक्स काही नमकली हॉर्लिक्स घेऊन आत्तेत्तीते आत्तेता येतेव्हा हे मीठ घालेल हॉर्लिक्स मका कशी आहे हा तिक दवरला पिवको म्हणून हे कशी दिली अशी येतेव्हा जेव्हा येतो एकच चेंज झालं म्हणून पडो का मकत लाय करून पिल्ली पड अरे चंदा रे अभी तो जमी पर आ बैठेंगे बातें करेंगे
हो हिगेले बारी जोर जोर जात असत आणि एक्सरसाइज करत असायची खायलो सी पदी म्हणता बा चंदा रे अभी तो जमी पर आ बैठेंगे बातें करेंगे चंदा रे अभी तो जमी पर आ बैठेंगे बातें करेंगे चंदा रे चंदा रे चंदा रे चंदा रे चंदा रे चंदा रे इक कावनु कुतूहल इक भारी भारी जोर पदी म्हणतस हंका आत्ता वचून आपण घेऊन येता करता कसं सूर झाला ग कसं तुम्ही इथे रपून पडेल कसं ती संशया पिशाची ती एक ते मेनकिशी चिंदारी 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 म्हणून करतस डान्स हंक कसं होतस इथे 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 कसं ग रेड इथे आम्ही डेट जाऊ इथे डेट ह्या प्रयत्न तुम्ही नव्हे उसावच का म्हणाले उत्साह कमळाला वय गो जले ह्या ना म्हणे उत्साह आहे राम राम त्या मट म्हणा रे तुम्ही नव्ह सांगिले उसाव सुका म्हणू वचा आम्ही डेटाक रामचंद्र पडे ತಂಗಿಲ್ ಪೈರಿ ಆನಿವರ್ಸರಿ ಕೈ ತನ್ನಿ ಬಾಯಿ ಬಂಬುಣ ಚಂದು ಕೊಂಚಂ ಕಲಾಚಿ ತನ್ನಿ ಪ್ರತಿ ಪಂತ ಒತ್ತ ಕೈ तुम्ही ಮಾಂತ್ರ ಮಕ್ಕ ಕೈ ಹೊಚ್ಚಿನ ಕೆದ್ದು ಪಡೆಲರಿ ಅಂಗಡಿ ಕಾಮ अख्खे ಒಳ್ಳೆ डेट म्हणून नाव कसं लेख बाय जेवणाच्या मला जाय ना मॅ तू आता भयंकर शिकले गो तुम्ही आता मका वरता की ना सांगा सुरवेका हात दुखी मका रांद करूक कुडू ना मका तुम्ही होर ना जला मात बाळसून वत्ता काही पुणे ये सकू यो गो बाई सांगा यो वरतावे तुम मका बाई हाय चंदू कोण बाय सन बाई सन जायती संधी बचा जायती जेवणाक डेट आणि जायती ते बाहेर सरता कोणते ड्रेस चलून दिसत म्हणून पडेल ये काय लायक दिस ना ये नका ये गाल पडे अयो ये बैरगला मांत्र ये नका सुकुमारी सुकुमारी मुक्ता योगो मुक्ता लाजय को तू आईले किती गो ये 3 ड्रेस सांगते एक ड्रेस सिलेक्ट कर गो खंयची चंदस गो मुक्ता हे चंदस गो हे घाली वेव किती गो दूर बसरली हाव हंगिलोटू डेट आवतस गो ओ उई ओ जायत गंमत करायची तुम्ही डेट टाकवर वई गो ओ आणि आपण होता की हेची गावी हेची चंदीस तुका बुता तू गेलते कान्नाचे पडते घडिये चक्रचे आशिले हे कोण मग दीत गो ओ जायत गो हांव हाड दिता तू रेडी जा हांव हाड दिता इथं जायत चंदवरिया गे गो सुकुमारी हा दीपो एन्जॉय करा ती तुमगे डेट जायत गो इथे जायत येता जायत हॅव अ नाईस डे जायत